पर्रा ग्रामपंचायतीच्या पार्किंग कंत्राटासंबंधी वाद निर्माण झाला। अर्थ खात्याच्या ई-निविदा नियमाचे उल्लंघन करून या पार्किंग कंत्राटा खातीर थेट निविदा प्रक्रिया जारी केल्या। ताची मोल 8.4 लाख आशिल्ल्याचो असो आरोप केला। या प्रकरणात कांदोळेच्या ग्लेन फर्नांडीस आणि डेरिक कॉन्साल्विसान पंचायत, अर्थ, लेखा भौशीक व्यवहार खात्यात औपचारिक कागदपत्र दाखल करून कर आणि शुल्क भरपाची मागणी केला।